मागच्या लेक्चर्समध्ये आपण U1चा विथ रिस्पेक्ट टू x1 x2 x3 काढला होता. आता काय करू, U2चा विथ रिस्पेक्ट टू x1 x2 x3 पार्शियल डेरिव्हेटिव्ह करू. U2 in the last case we have taken U1 is depend on y1 y2 y3 and y1 y2 is depend on x1 x2 x3. Now we have taken U2 depends on y1 y2 y3 and y1 y2 y3 depends on x1 x2 x3. That is the U2 is the composite function of x1 x2 x3. Now partially differentiating U2 with respect to x1 x2 and x3, that is the dabba U2 by dabba x1 dabba U2 by dabba x2 and dabba U2 by dabba x3. म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह U2 विथ रिस्पेक्ट टू x1 x2 and x3 आपण घेतले. पहिला x1 घेऊ आपण. आता U2 कोणावर डिपेंड आहे, y1 y2 आणि y3, आणि आपल्याला काढायचं आहे विथ रिस्पेक्ट टू x1. म्हणजे U2 हा पहिल्यांदा y1वर डिपेंड असेल आणि मग x1वर असेल. U2 y2वर डिपेंड असेल मग x1वर असेल. U2 y3वर असेल मग x1वर असेल. मग तो डायरेक्ट x1वर नाही. त्यामुळं काय करायला लागेल, U2चा पार्शियल डेरिव्हेटिव्ह काढायला लागेल आपल्याला. U2चा पार्शियल डेरिव्हेटिव्ह काढायला लागेल. U2चा पार्शियल, कारण हे कोणाकोणावर डिपेंड आहेत, y1 y2 अँड y3. म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y2 आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y3. This y1 depends on x1, y2 depends on x1 and y3 depends on x2, x1. ठीक आहे. That is the partial derivative of y1, partial derivative of y2 and partial derivative of y3 depends on x1, x1 and x1. आणि समेशनच्या भाषेत आपल्याला कसं लिहिता येईल, y2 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 सेम विथ रिस्पेक्ट टू x1 x1 x1. आणि हे काय, y1 y1 y2 y2 y3 वर. दॅट इज द डॅबा वाय आय डॅबा वाय आय. इथं काय करू शकतो आपण, i = 1 आणि i = अप टू i = 3. 1 ठेवले की काय होईल, आय पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y3 विथ रिस्पेक्ट टू 1 डॅबा y1 आणि डॅबा y1 विथ रिस्पेक्ट टू x1. इथं आलं पहिले. 2 ठेवली की सेकंड टर्म. 3 ठेवली की काय होईल, डॅबा U2 अपॉन डॅबा y3 आणि डॅबा y3 अपॉन डॅबा x1. म्हणजे ही टर्म मिळेल. तसंच आता U2 काय करू, विथ रिस्पेक्ट टू x2 घेऊ. विथ रिस्पेक्ट टू x2 मीन्स U2 डिपेंड्स ऑन y1 y2 y3. hence we have to find partial derivative of U2, partial derivative of U2 with respect to y1 y2 and y3, and this y1 depends on x2, y2 depends on x2 and this y3 depends on x2. Similarly we can write in the summation form, हे U2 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 डॅबा U2 डॅबा x2 डॅबा x2 डॅबा x2 y1 y1 y2 y2 y3 y3. म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह वाय आय, पार्शियल डेरिव्हेटिव्ह वाय आय, i = 1 to i = 3. इट इज द सेम. तर i2चा विथ रिस्पेक्ट टू काय करणार मी आता, विथ रिस्पेक्ट टू x3 काढणार. पार्शियल डेरिव्हेटिव्ह टू विथ रिस्पेक्ट टू x3 म्हणजे काय होईल, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ U2 डिपेंड्स ऑफ y1 y2 y3. म्हणजे U2चा फर्स्ट विथ रिस्पेक्ट टू y1, U2चा विथ रिस्पेक्ट टू y2 आणि U2चा विथ रिस्पेक्ट टू y3. मग हा y1चा, हा y2चा आणि हा y3चा कशावर डिपेंड आहे, x3 आणि x3. समेशन फॉर्ममध्ये
dabba u2 upon dabba x3, dabba yi and dabba yi. Here I equal to 1 to I equal to 3. Thus we get 3 derivatives. Similarly, u3 is a function of y1, y2, y3 and y1, y2, y3 is a function of x1, x2. आता काय करू, partially differentiating u3 with respect to x1, x2 and x3. मग dabba u3 चं with respect to x1, dabba u3 चं with respect to x2, dabba u3 चं with respect to x3. हा पार्शियल डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. u3 कोणावर डिपेंड आहे, y1, y2, y3 वर. म्हणजे u3 डिपेंड्स ऑन y1, u3 डिपेंड्स ऑन y2, hence u3 डिपेंड्स ऑन y3, hence partial derivative u3 with respect to y3, plus and here is the. Then y1 depends on x1, y2 depends on x1, y1 depends on y3 depends on x1. Summation u3 dabba u3 x1 fix, y1 y2 y3 means partial derivative of y and partial derivative of y. I equal to 1 to I equal to 3. We get 3 terms. Similarly for y3, u3 and u3, it depends upon y1, y2 and y3. And this y1, y2 and y3 depends on x2 and x2, hence we get the partial derivative with respect to x2. Then summation u3 partial derivative of u3 x2 partial derivative with respect to x2 y1 y2 y3 म्हणजे dabba yi and dabba yi, I equal to 1 to I equal to 3. Partial derivative of u3 and partial derivative of u3 with respect to now एक्स क्यूबशी काढायचं आपल्याला. मग काय करायला लागेल, विथ रिस्पेक्ट टू एक्स क्यूब. त्याच्या अगोदर u3 कोणावर डिपेंड आहे, y1 y2 y3. म्हणजे विथ रिस्पेक्ट टू y1, विथ रिस्पेक्ट टू y2 अँड विथ रिस्पेक्ट टू y3. आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y2 अँड पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y3 डिपेंड्स ऑन x1 x2 x3. इन दिस केस डिपेंड्स ऑन dabba x3 and dabba x3. We get the summation dabba u3 upon dabba yi and dabba yi upon dabba x3, I equal to 1 to I equal to 3. Thus we get 9 equations. आता काय करू आपण, RHS बघू. RHS काय, जॅकोबियन ऑफ u1 u2 u3 विथ रिस्पेक्ट टू y1 y2 y3 and Jacobian of y1 y2 y3 with respect to x1 x2 x3. ह्या दोन जॅकोबियनचं प्रोडक्ट आहे RHSला. आपण ऑलरेडी एकदा लिहिलं आहे LHSचं जॅकोबियन, दॅट इज द जॅकोबियन ऑफ u1 u2 u3 विथ रिस्पेक्ट टू x1 x2 x3. तो मला काय दाखवायचा, RHS एवढं दाखवायचं, तो आपण नंतर कॅल्क्युलेट करू. ठीक आहे. आता इथं बघू, हा जॅकोबियन 1 आणि जॅकोबियन 2. जॅकोबियन 1 काय असेल, u1 u2 u3 विथ रिस्पेक्ट टू y1 y2 y3. आणि सेकंड काय असेल, जॅकोबियन ऑफ y1 y2 y3 विथ रिस्पेक्ट टू x1 x2 x3.